हॅलो फ्रेंड्स, वेलकम अगेन टू फ्युजन रेसिपी. दिवाळीची सुट्टी संपता संपता आज मी तुम्हाला एका रिसॉर्टला घेऊन आलेले आहे, ज्याचं नाव आहे बर्ड्स व्हॅली लेक रिसॉर्ट. आणि आजची जी रेसिपी आहे मी तुम्हाला इथेच करून दाखवणार आहे. तर रेसिपी पाहण्यापूर्वी पहिल्यांदा आपण रिसॉर्टला जाऊयात. चला तर मग. रिसॉर्ट आपलं पाहून झालंय. मला तर खूप आवडलं आणि तुम्हालाही आवडलं असेल. चला तर मग आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. दिवाळी संपता संपता सुरू झालेली ही थंडीची चाहूल, मागे दुथडी भरून वाहणारी ही नदी आणि अशा ह्या प्रसन्न वातावरणात तुमच्या आणि आमच्या आवडती आपण बघणार आहोत ऑल टाइम फेवरेट खुसखुशीत कांदा भजी. कांदा भजीसाठी लागणारे मुख्य साहित्य आहे उभा चिरलेला हा कांदा आणि डाळीचे पीठ. आता जो आपण उभा चिरलेला कांदा बघितलेला त्याच्यामध्ये मी लाल तिखट, हळद आणि मीठ असं मिक्स करून हा कांदा एक 15 ते 20 मिनिटं हा मी बाजूला मिक्स करून ठेवलेला आहे. आणि या आता कांद्या मिक्समध्ये आपण हे डाळीचं पीठ आहे हे टाकणार आहोत. आणि डाळीचं पीठ आपण पूर्ण टाकणार नाहीये, जसं लागेल तसं टाकणार आहोत. आणि सगळं आता मिक्स करून घ्यायचं. याच्या कांद्याला छानपैकी पाणी सुटलेलं आहे, कारण आपण मिक्स करून ठेवलेला होता आधी. त्यामुळे का एक्स्ट्रा पाणी असं टाकायचं नाही डायरेक्ट. हे कांद्याचं आपलं मिक्स तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता इथे. हे आपलं मिक्स खूप छान झालेलं आहे. याच्यामध्ये मी बिलकुल पाणी वापरलेलं नाहीये. आता इकडे कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे.
तेल पण आपलं तापून झालंय. आता मी ह्याच्यामध्ये भजी टाकते. या भजी अशा हलक्या हाताने सोडायच्या ह्याच्यात. वा, आता भजी आपले छान अशा फ्राय झालेल्या आहेत. कलर बघू शकता छान आले त्याला. मी आता बाजूला काढून घेते डिशमध्ये. टिश्यू पेपरच्या डिशमध्ये काढून घेतले आहेत, म्हणजे जेणेकरून जे एक्स्ट्रा ऑइल आहे ते टिश्यू पेपरमध्ये ॲब्झॉर्ब होऊन जाईल. आणि अशा प्रकारे मी बाकीच्या पण भजी तळून घेते. अशा प्रकारे मी सगळ्या भजी आपल्या तळून घेतलेल्या आहेत आणि या प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता खूप छान दिसत आहेत आणि ह्या भजी सॉस बरोबर खायला मस्त लागतील. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ जर का आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवीन नवीन रेसिपीजचे अपडेट्स मिळतील. आणि मस्त झालेली आहे आजची रेसिपी ही इथे या छानशा वातावरणामध्ये. तर मस्त खा, स्वस्त राहा.